आणि आता या आपल्या 53व्या वर्धापन दिनाला मार्गदर्शन करण्यासाठी आपण विनंती करूया आजचे आपले प्रमुख पाहुणे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना जोरदार टाळ्या. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. उभ्या हिंदुस्थानात ज्यांनी हिंदुत्वाची ज्योत पेटवली आणि आपल्या सगळ्यांना ज्यांची ऊर्जा आज देखील प्राप्त होते आणि ज्यांच्या आशीर्वादानं प्रेरणा घेऊन आपण सर्व लोक या ठिकाणी काम करतो ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना देखील या ठिकाणी मानवंदना अर्पित करतो. मंचावर उपस्थित शिवसेना पक्षप्रमुख आणि वंदनीय बाळासाहेबांनंतर शिवसेनेला ज्यांनी अत्यंत समर्थ नेतृत्व दिलं असे माझे मोठे बंधू आदरणीय उद्धवजी ठाकरे, आदित्यजी, आदरणीय सर आणि मंचावर इतकी ज्येष्ठ मंडळी बसली आहे की त्यांचा क्रम मला लावता न आल्यामुळे माझ्या पीएने एवढी मोठी चिठ्ठी मला आणून दिली नावांची, त्यालाही क्रम माहिती नाही आहे. त्यामुळे भानगडीतच पडायचं नाही. जिथे ज्येष्ठ असतात तिथे सगळ्या ज्येष्ठांना त्या ठिकाणी आपण एकत्रित संबोधित करू शकतो. आणि म्हणून सर्व शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मंडळी, नवनिर्वाचित खासदार, माझे सहकारी सगळे मंत्रीगण आणि या ठिकाणी वर्धापन दिनाच्या निमित्ताने उपस्थित झालेल्या सर्व शिवसैनिक माता भगिनी आणि बंधूंनो, खरं तर गेल्या 3-4 दिवसापासनं सातत्याने ही चर्चा होती की शिवसेनेच्या वर्धापन दिनाला मुख्यमंत्र्यांना बोलवलं आहे का, मग ते जाणार आहेत का, मग नक्की जाणार आहेत का, मग खरंच बोलवलं आहे का. खरं म्हणजे मला आश्चर्य वाटतं. उद्धवजींनी मला बोलवलं, त्यांच्या मनात हा प्रश्न पडला नाही की याला का बोलवावं. मी निमंत्रण स्वीकारलं, माझ्या मनात हा प्रश्न आला नाही की मी का स्वीकारावं. पण अनेक लोकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न तयार झाले की नेमकं काय. खरं म्हणजे या कार्यक्रमाला मी आलो ते वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे आशीर्वाद घेण्याकरता, उद्धवजींचं प्रेम घेण्याकरता आणि तमाम शिवसैनिकांची ऊर्जा घेण्याकरता. शिवसेना भारतीय जनता पार्टी ही युती या महाराष्ट्रात आणि भारतामध्ये सर्वात जास्त काळ चाललेली युती आहे।
वंदनीय शिवसेना प्रमुख असतील, आदरणीय अटलजी अडवाणीजी असतील, प्रमोदजी असतील, गोपीनाथजी असतील, उद्धव साहेब आणि या सगळ्यांनी मिळून ही युती इतके वर्ष जोपासली. आणि खरं आहे की मध्यंतरी काही दिवस थोडा ताणतणाव होता, पण माझं मत असं आहे की आपल्या घरामध्ये देखील दोन भाऊ हे जेव्हा एकत्रित राहतात तेव्हा कधी कधी थोडा ताणतणाव निर्माण होतो. पण मला या गोष्टीचा फार आनंद आहे आणि मला असं वाटतं शिवसेना भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं या ठिकाणी ही मनातली इच्छा होती की हा ताणतणाव समाप्त व्हावा आणि हे दोन भाऊ पुन्हा एकत्रित यावेत. म्हणजे आम्ही दूर कधी गेलोच नव्हतो, पण जो काही तणाव होता तो आम्ही दूर केला आणि आज पुन्हा एकदा महाराष्ट्राकरता आणि भारताकरता या ठिकाणी हे दोन्ही पक्ष एकत्रित आले आहेत. आणि जेव्हा वाघ सिंहाची जोडी एकत्रित येते त्यावेळेस जंगलामध्ये कोण राज्य करणार हे सांगावं लागत नाही, जंगलाचा राजा ठरला असतो. आणि म्हणून किती लोकांनी किती आघाड्या तयार केल्या, 56 पक्ष असो, 60 पक्ष असो का 156 पक्ष असो, वाघ सिंह एकत्रित आल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची जनता कोणाला कौल देणार हे स्पष्ट होतं. आणि आज आपण बघितलं एक अभूतपूर्व अशा प्रकारचा कौल माननीय पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या संपूर्ण देशामध्ये एनडीएला मिळालेलं यश आणि या महाराष्ट्रामध्ये आपल्या महायुतीला मिळालेलं यश हे अभूतपूर्व अशा प्रकारचं यश आहे. आणि खऱ्या अर्थानं या यशाचं नेतृत्व हे जरी मोदीजी किंवा उद्धवजी किंवा आम्ही सगळे मिळून करत असलो तरी या यशाचे शिल्पकार हे तुम्ही लोक आहात. शिवसेनेचे शिवसैनिक आणि भाजपचे कार्यकर्ते हे खरे याचे शिल्पकार आहेत. हे या ठिकाणी खऱ्या अर्थानं अधोरेखित केलं पाहिजे. आणि आपण ही जी काही या ठिकाणी आज काम करतोय, मला तर कधीही शिवसेनेच्या कुठल्याही मेळाव्यात जात असताना दुसरीकडे जातोय असं वाटतच नाही. मी माझ्या घरी येतोय असंच मला वाटतं. याचं कारण आहे आपण सगळे लोक भगव्याकरता लढणारे लोक आहोत. माझ्या जीवनाची सुरुवात मी जी केली ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये भगव्या ध्वजाला प्रणाम करून शपथ घेतली की आजपासनं माझा गुरु जर कोणी असेल तर तो भगवा ध्वज आहे. पहिली गुरुदक्षिणा टाकली ती देखील भगव्या ध्वजाला टाकली. आणि त्यामुळे भगव्या ध्वजाकरता लढणारे आपण सगळे लोक आहोत. एका व्यापक हिंदुत्वानं प्रेरित असलेले असे आपण सगळे लोक आहोत. आणि आमचं हिंदुत्व संकुचित नाही आहे, हे कुठल्या जातीपातीपुरतं मर्यादित नाही आहे. आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे. या देशाकरता ज्याला स्वाभिमान आहे, जो या देशाला आपली मातृभूमी मानतो, पुण्यभूमी मानतो, जन्मभूमी मानतो, त्याची पूजा पद्धती काही असू द्या, जात पात धर्म काही असू द्या, असा प्रत्येक व्यक्ती हिंदू आहे, असा प्रत्येक व्यक्ती हिंदुस्थानचा नागरिक आहे, असा प्रत्येक व्यक्ती भारतीय आहे आणि असा प्रत्येक व्यक्ती आमच्या हिंदुत्वाच्या व्याख्येमध्ये समाविष्ट आहे. आणि म्हणून एका राष्ट्रीय बाण्यानं प्रेरित होऊन काम करणारे आपण सगळे लोक आहोत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्यामध्ये जे बीजारोपण केलं ते राष्ट्रीयत्वाचं बीजारोपण केलं आहे. आणि पहिले राष्ट्र, आणि अर्थातच जर राष्ट्र मोठा करायचा असेल तर महाराष्ट्र मोठा करावा लागेल, कारण महाराष्ट्राविना हे राष्ट्र चालू शकत नाही. आणि म्हणून महाराष्ट्र आणि राष्ट्र या संकल्पनेतून आपण कामाला सुरुवात केली. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की आज माननीय उद्धवजी देखील त्याच तत्वावर काम करतायत. पहिले राष्ट्र आणि महाराष्ट्र, त्यानंतर पक्ष आणि शेवटी आपण, अशा प्रकारच्या संस्काराने प्रेरित होऊन हे जे कार्य या ठिकाणी चाललंय, मला विश्वास आहे आज या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण सगळे लोक एकत्रित आलोत. आणि वर्धापन दिनाची सगळ्यात मोठी शुभेच्छा काय असते, वर्धिष्णू झाला पाहिजे.
आणि म्हणून मी शिवसेना पक्ष वर्धिष्णू झाला पाहिजे, शिवसेना पक्ष या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मोठा झाला पाहिजे, शिवसेना पक्ष या वर्धापन दिनाच्या निमित्ताने समाजाला प्रेरणा देत समाजाकरता काम करत अशाच प्रकारे समाजापर्यंत शेवटच्या माणसापर्यंत पोचत राहायला पाहिजे, अशा प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मला विश्वास आहे आता आम्ही एकत्रित आलोत ते काय एखाद्या निवडणुकीकरता आलेलो नाही आहोत. आता आम्ही एकत्रित आलो आहोत ते हिंदुस्थानच्या आणि महाराष्ट्राच्या भल्याकरता एकत्रित आलो आहोत. निवडणुका येतील जातील, निवडणुका या लोकशाहीने आपल्याला दिलेलं एक असं माध्यम आहे की ज्या माध्यमाचा वापर करून आपण सेवा करू शकतो. जशी आपण जनतेची सेवा वैयक्तिकदृष्ट्या करू शकतो, एखाद्या संस्थेच्या माध्यमातून करू शकतो, त्याचप्रमाणे लोकशाहीने जनतेची सेवा करण्याकरता एक व्यवस्था उभी केली आहे. आणि या व्यवस्थेला सरकार असं संबोधतात. त्या सरकारच्या माध्यमातून शेवटच्या व्यक्तीच्या जीवनात परिवर्तन करण्याचं काम हे आपण या ठिकाणी करतोय. आणि म्हणून आता आपल्याला पुन्हा जनतेनं देशात निवडून देणं आहे. मला विश्वास आहे ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्रामध्ये निवडणुका झाल्यानंतर पुन्हा एकदा जनता न भूतो, मी भविष्यात याकरता म्हणत नाही की भविष्यात अजून जास्त जागा मिळू शकतात, पण न भूतो अशा प्रकारचा विजय हा आपल्याला ऑक्टोबरमध्ये विधानसभेत देखील देणार आहे. आणि या विजयाच्या माध्यमातून पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेची सेवा आपल्याला करायची आहे. आज आपली प्रेरणा काय आहे? आपली प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराज आहे. बघा प्रेरणा कशी असू शकते. एक काळ आपण असा बघितला आहे की ज्या काळामध्ये कोणीतरी कोट्यावधी रुपये खर्च करून ताजमहाल बांधत होतं आणि त्याच वेळी एक राजा असा होता की जो पैनपै गरिबांकरता, दुष्काळाकरता, गरिबांकरता, सामान्य माणसाकरता, आमच्या 18 पगड जातीच्या 12 बलोतेदारीतल्या सामान्य माणसाकरता खर्च करत होता, रयतेकरता खर्च करत होता. आपली प्रेरणा राज्याची जी आहे ती सिंहासनाची प्रेरणा नाही आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत आणि छत्रपतींनी जो मार्ग दाखवलाय त्या मार्गानंच महाराष्ट्राचं सरकार हे या ठिकाणी काम करत आहे. आणि म्हणूनच आज ज्यावेळेस दुष्काळ आला त्यावेळेस दुष्काळामध्ये शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आपण केला. सरकार पोहोचलं, पण केवळ सरकार नाही तर शिवसेना पक्ष असेल, भारतीय जनता पार्टी असेल, या पक्षांनी देखील त्या ठिकाणी सामान्य माणसाची काय सेवा करता येईल ती सेवा करण्याचा प्रयत्न केला. पण आता आपल्याला त्याच्या पलीकडे जायचं आहे. आता आपल्याला पुन्हा निवडून आल्यानंतर आपण एक संकल्प घेतलाय. या महाराष्ट्राच्या आजच्या पिढीनं आणि कालच्या पिढीनं सातत्याने दुष्काळ पाहिला, पण आता आपल्याला असं कार्य करायचं आहे की महाराष्ट्रातल्या येत्या पिढीला दुष्काळ पाहावा लागणार नाही. आणि विशेषतः माझ्या मराठवाड्याला आणि पश्चिम विदर्भाला जो सातत्याने दुष्काळ पाहावा लागतोय, या दुष्काळाला भूतकाळ करण्याचं काम हे आता आपल्याला करायचं आहे. आणि त्या दृष्टीनं आता आपली वाटचाल ही चालणार आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो, आम्हाला सत्ता ही खुर्ची करता नको आहे, पदान करता नको आहे. अनेक चर्चा होतात, मंत्री कोण, मुख्यमंत्री कोण, हे गौण आहे. मी तर आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करणार आहे की मुख्यमंत्री कोण या संदर्भातल्या चर्चा मीडियाला चघळू द्या. मीडियाला अलीकडच्या काळामध्ये रोज एक बातमी लागते, रोज त्याच्यावर चर्चा लागते. आज तर एका मीडिया हाऊसने याच्यावरच चर्चा ठेवली आहे की मी शिवसेनेच्या कार्यक्रमात आलो. आता हा कुठला चर्चेचा विषय आहे? आता हा काही राष्ट्रीय प्रश्न आहे का, समाजाचा प्रश्न आहे का, फार भेडसावणारा प्रश्न आहे? त्यामुळे त्यांना रोज एक प्रश्न लागतो. माझं मत असं आहे की शिवसेना, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करण्याचं जे स्वप्न वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी बघितलं ते पूर्ण करायचं असेल तर आपल्याला पुन्हा एकदा प्रचंड बहुमतानं या ठिकाणी आपलं सरकार स्थापन करावं लागेल. त्यानंतरचे काय निर्णय असतील, उद्धवजींनी आणि आम्ही सगळे निर्णय योग्य प्रकारे ठरवलेले आहेत. योग्य वेळी योग्य निर्णय सांगायचे असतात. सगळे निर्णय नेहमी सांगायचे नसतात. तुमचा त्यांच्यावर विश्वास आहे, आमच्या कार्यकर्त्यांचा माझ्यावर विश्वास आहे. त्यामुळे या भानगडीत कोणीही पडण्याचं कारण नाही आहे. आपण याच्यावर चर्चाही करायची नाही आहे.
आपल्याला आता केवळ एकच लक्ष्य आहे, प्रचंड प्रचंड या महाराष्ट्राच्या इतिहासात जे घडलं नाही असा विजय आपल्याला मिळवायचा आहे. आणि त्या विजयाची भूमी आज या ठिकाणी आमचे जे 18 खासदार निवडून आलेले आहेत आणि महाराष्ट्रात आपले महायुतीचे जे 41 खासदार निवडून आले आहेत, त्यांनी आता भूमिका तयार केली आहे आणि या भूमिकेच्या आधारावर आपल्याला पुढे जायचं आहे. बघा, ज्या वेळेस नैसर्गिक युती असते त्यावेळेस फरक काय पडतो. आज ज्यावेळेस आपण युतीमध्ये आलो तर भाजपच्या कार्यकर्त्यांना सांगावं लागलं नाही की तुम्ही सेनेचं काम करा आणि शिवसैनिकांना सांगावं लागलं नाही की तुम्ही भाजपचं काम करा. या संपूर्ण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दोन्ही पक्ष जणू एक आहेत अशा प्रकारचं आपल्या मित्रांसोबत आपण त्या ठिकाणी ही निवडणूक लढवली. आता अशाच प्रकारची भावना आणि भूमिका घेऊन आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचं आहे. आणि मला विश्वास आहे की आज या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण सर्व लोक वंदनीय बाळासाहेबांचा आशीर्वाद या ठिकाणी मागतो आहोत आणि त्यांचा जो आशीर्वाद आहे तो निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला मिळेल. आणि स्वर्गातून वंदनीय बाळासाहेबांना देखील अभिमान वाटावा की ज्यांना मी तयार केलं त्यांनी हे या ठिकाणी अभूतपूर्व विजय मिळवून दाखवला. अशा प्रकारचा विजय आता प्राप्त करण्याचा प्रयत्न आपण लोक मिळून करू. मी यापेक्षा अधिक या ठिकाणी बोलणार नाही, पण खरोखर एका गोष्टीकरता मनपूर्वक आभार मानेन. खरं म्हणजे आपल्या देशामध्ये ही फार परंपरा नाही आहे. आपण युतीचे कार्यक्रम घेतो, पण एखाद्या पक्षाच्या वर्धापन दिनाला दुसऱ्या पक्षाच्या म्हणजे मित्रपक्ष जरी असला तरी तिथल्या कुठल्या प्रमुख व्यक्तीला बोलवण्याची पद्धत आपल्याकडे तशी फारशी कुठे रूढ नाही आहे. पण मला असं वाटतं की आज एक नवीन परंपरा या ठिकाणी सुरू झाली आहे आणि या नवीन परंपरेमध्ये मला या ऐतिहासिक क्षणाचा साक्षी होण्याकरता आपण निमंत्रित केलं. उद्धवजी, एका गोष्टीचा मला मनापासून आनंद आहे की शिवसेनेच्या इतिहासाच्या पानामध्ये हे देखील एक पान जुळणार आहे की 53व्या वर्धापन दिनाला प्रमुख पाहुणा म्हणून देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी हजर होते. मला असं वाटतं या इतिहासाचा भाग होण्याची संधी आपण या ठिकाणी दिली, त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी उपस्थित सर्व शिवसैनिकांचे मनपूर्वक आभार मानतो. या वर्धापन दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मुख्यमंत्री महोदय. महाराष्ट्रातलं प्रत्येक घर आणि घरातला प्रत्येक जण जोपर्यंत सुखी होणार नाही तोपर्यंत हा शिवसैनिक सुद्धा स्वस्थ बसणार नाही, हा आम्ही आपल्याला शब्द देतो. आणि त्याचबरोबर या ठिकाणी